नमस्कार, पाकसिद्धी आणि ATC चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत जवळ्याची म्हणजेच कोलिमची कच्ची कैरी टाकून चटपटीत आणि झणझणीत अशी चटणी. प्रथम आपण इथे सुका जवळा घेतलेला आहे, तो स्वच्छ निवडून साफ करून घ्यायचा आहे. यानंतर मध्यम गॅसवर कढई ठेवून आता आपण याला अशा पद्धतीने परतवून थोडा वेळ भाजून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपले सुकट छान भाजून झाले आहे. गॅस बंद करून आपण हे सुकट 2दा किंवा 3दा स्वच्छ पाण्याने इथे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने व्यवस्थित चांगले धुवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने या सुकटाला इथे 2-3 वेळा स्वच्छ धुवून त्यातील सर्व पाणी काढून टाकलेलं आहे. मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकूया. तेल गरम झाले की आपण त्यामध्ये अर्धा चमचा राई टाकणार आहोत. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं टाकणार आहोत. राई जिरे छान तडतडले की आता आपण त्यामध्ये 7-8 पाने कढीपत्त्याची टाकणार आहोत. यानंतर आता आपण यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता, तो या तेलामध्ये छान अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा तेलात परतून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया, पाव चमचा हळद टाकूया, त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट टाकूया. तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त थोडंसं करू शकता. हे सर्व साहित्य अशा पद्धतीने छान मिसळून घेऊया आणि आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा आले लसूण पेस्ट टाकूया. तीही यामध्ये मिसळून घेऊया. यानंतर आपण एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तोही आता यामध्ये टाकून तोही यामध्ये असा परतवून मिसळून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य थोडा वेळ परतल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धी वाटी भाजलेले कांदा खोबरं वाटण टाकणार आहोत. या वाटणाच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, लागल्यास तुम्ही पाहू शकता. इथे तुम्ही पाहू शकता अगदी साईडला तेल सुटेपर्यंत आपण हे सर्व साहित्य छान परतवून घेतलेलं आहे. आता आपण यात भाजून धुवून घेतलेले सुकट टाकून तेही व्यवस्थित छान मिसळून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य अशा पद्धतीने एकत्र छान मिसळल्यानंतर आता आपण यामध्ये थोडेसे पाणी टाकणार आहोत. ज्या मिक्सर जारमध्ये मी वाटण केलं होतं त्यामध्येच पाणी घेऊन मी थोडंसं यामध्ये पाणी टाकलेलं आहे. या स्टेजला इथे आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. यानंतर यामध्ये मी कैरीचे 4 तुकडे टाकलेले आहेत. या सुकटामधील शिजलेली कच्ची कैरी खाण्यासाठी खूपच चविष्ट लागते. कैरी आपल्याकडे नसेल तर आपण कोकमही टाकू शकता. आता आपण मंद गॅसवर झाकण लावून 10 मिनिटं ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता या सुकटातील कैरी छान शिजलेली आहे आणि सुकटही खूप छान शिजलेलं आहे. शेवटी आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा एकदा सर्व मिसळून घेऊया. अशा पद्धतीने इथे आपली सुकट म्हणजेच जवळ्याची म्हणजेच कोलिमची चटपटीत आणि झणझणीत अशी चटणी तयार झालेली आहे. ती तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. खूपच चविष्ट लागते. नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.